नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. समोसा कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतो आणि त्यात जर तो खस्ता असेल तर म्हणजे खुसखुशीत. तर आज मी तुम्हाला दाखवते खस्ता समोसा. तर चला सुरुवात करूया. समोसा म्हटलं की आतमधलं स्टफिंग आलं. तर आता मी तुम्हाला एक स्टफिंग दाखवणार आहे. आपण आधी गॅस ऑन करूया आणि ह्यात घेऊया आपण 1 टेबलस्पून साजूक तूप. तूप वितळायचंय आणि तूप वितळल्यानंतर आपण ह्यात घालणार आहेत आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट. म्हणजे पूर्ण पेस्ट नाही, थोडंसं ते असं म्हणतात ना आपण हाफ क्रश आहे, थोडंसं परतून घ्यायचंय. आता ह्यात आपण घेणार आहोत बटाटे आणि ते पहिले फक्त कुस्करायचे. त्याच्यामध्ये आपण इथे 4 बटाटे घेतलेले आहेत. आता ह्यात आपण घालूया कोथिंबीर, त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धणा जिरा पावडर आणि मीठ चवीप्रमाणे. हे छानपैकी परतून घ्यायचंय. यात आपण घालूया अर्ध्या लिंबाचा रस आणि एकदा छान मिक्स करूया आणि गॅस बंद करून टाकूया. छान मिक्स झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि इथेच थोडंसं मिक्स करूया. आणि आता हे स्टफिंग आपण काढून घेऊया आणि थंड होऊन द्यायचंय. जोपर्यंत स्टफिंग थंड होतंय आपण वरचं कवर बनवून घेऊया. हे बाजूला ठेवूया. कवर बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण तूप गरम करून घेऊया. तर आपण गॅस ऑन करूया आणि छोटीशी आपली जी फोडणीची पळी आहे ती ठेवूया आणि त्यात 1 टेबलस्पून तूप घालूया आणि हे गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम होतंय तोपर्यंत आपण मैदा ह्या बाउलमध्ये घालूया. 150 ग्रॅम मैदा आहे इकडे. आता आपण ह्यात घालूया अर्धा चमचा ओवा आणि थोडंसं मीठ आणि हे जे गरम गरम तूप आपण केलेलं आहे ते ह्यात घालूया. हे छान मिक्स करून घ्यायचे. आधी हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्यात थोडं थोडं करून पाणी घालून हे मळून घेऊया. हे छानपैकी मळून घ्यायचंय. हे छान असं मळून झालेलं आहे. आता आपण समोसे करायला घ्यायचे. आता आपण ह्याचे छोटे गोळे बनवून घेऊया. आपण अगदी मोठे समोसे नाही करायचे. साधारण एवढा गोळा करायचा आहे आपण जो फुलक्यांना वगैरे घेतो तेवढा. आता आपण ह्याची एक पुरी लाटून घेऊया. जराशी मोठीच लाटायची. अगदी मोठे पण नाही करायचे समोसे आणि आपल्याला एकदम छोटे पण नाही करायचे. मीडियम. आणि हा मधनं असा कट करायचा. ही साईड समोर घ्यायची, मधनं प्रेस करायचंय. छान अशी भाजी भरून घ्यायची आणि हे इकडे असं चिकटून घ्यायचंय हातानेच. तुम्ही पाणी लावलं तरी चालणार आहे. मी नाही लावत आहे कारण ते नरम आहे छानपैकी. आपण अशा प्रकारे सगळे समोसे करून घ्यायचे. आणि एकीकडे मी तेल छानपैकी गरम करायला ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपले सगळे समोसे करून झालेले आहेत. आता आपण ते छानपैकी तळून घ्यायचे कारण मी तेल ऑलरेडी गरम करत ठेवलं होतं. समोसे आपले तळून घेऊया. एका वेळेला 4च आपण घालणार आहोत आणि हळूहळू सगळे आपण तळून घेणार आहोत. छान रंग आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. बाकीचे पण करून घेऊया आपण. समोसे झालेले आहेत. आपण गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया. गरमागरम खस्ता समोसा तयार आहे. ह्याचा कवर पण खूप छान झालेला आहे आणि आतली भाजी पण खूप सुंदर आहे. तुम्ही करायचंय आणि मला कमेंट्समध्ये कळवायचंय. आम्ही सगळेजण आता इथे चहा मागवणार आहोत आणि हे आम्ही एकदम फस्त करणार आहोत. त्यामुळे अशा छान छान रेसिपीसाठी तुम्हाला काय करायचंय, रुचकर मेजवानी पाहत राहायचंय.